नमस्कार. भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. ख्रिसमस म्हटलं की डोळ्यासमोर येतो ख्रिसमस स्पेशल फ्रूट केक, आणि तोही जर अंडा न वापरता पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाचा वापर करून बनवलेला असेल तर बातच न्यारी. चला तर बघूया यासाठी लागणारे साहित्य. 5 ते 6 बदाम व 5 ते 6 काजूचे बारीक करून घेतलेले काप, 2 चमचे काळे किशमिश, 2 चमचे आपण नेहमी वापरतो ते पिवळ्या रंगाचे किसमिस, 4 ते 5 खजुराचे बारीक करून घेतलेले काप, 1/4 कप साखर आणि 4 ते 5 चेरीचे बारीक करून घेतलेले काप. या ठिकाणी तुम्ही 2 चमचे टुटी फ्रुटी वापरली तरी चालेल. सर्वप्रथम एक भांडे गॅसवर ठेवून गॅस मंद आचेवर सुरू करावा व त्यात साखर टाकून घ्यावी. या साखरेला सतत ढवळत राहायचे, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. या ठिकाणी साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया व त्यात अर्धा कप पाणी टाकून घेऊया. आता परत गॅस सुरू करून घ्यावा व त्याला छान मिक्स करून घ्यावे. आपण कॅरमलाइज केलेली साखर पाण्यात छान विरघळलेली आहे. आता या ठिकाणी किशमिश, काजू बदामाचे काप, चेरी तसेच खजुराचे काप टाकून याला छान एकत्र करून घ्यावे. हे सर्व मिश्रण 1 ते 2 मिनिटं छान गॅसवर उकळू द्यावे व त्यानंतर गॅस बंद करावा. हे साधारण अर्ध्या तासासाठी आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहे. केक बेक करण्यासाठी भांडे गॅसवर ठेवून गॅस मध्यम आचेवर सुरू करावा. नेहमी केक बेक करण्यासाठी वापरत असलेले मीठ मी यात टाकून घेते आहे. हे मीठ सगळीकडे सारखे पसरवून यात आपण एक स्टँड ठेवून घेऊया व त्यानंतर झाकण लावून 15 मिनिटासाठी आपण याला प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊया. पुढे आपल्याला लागणार आहे 1 कप कणिक, 1/4 कप तेल, 2 चमचे दही, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप दूध, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर, अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ. सर्वप्रथम आपण एका मोठ्या भांड्यात तेल व दही टाकून त्यांना छान एकत्र करून घेऊया. या ठिकाणी दही व तेल छान एकत्र झालेले आहे. आता आपण यावरच एक चाळणी ठेवून सर्व कोरडे जिन्नस त्यातून चाळून घेऊया. आता सर्व छान एकत्र करून घेऊया. त्यातच आता भिजवून ठेवलेले सर्व ड्रायफ्रुट्स आपण टाकून घेऊया व ते सर्व छान एकत्र करून घेऊया. सर्व छान मिक्स झाले की आपण त्यात थोडे थोडे करत दूध टाकून घेऊया. या ठिकाणी मी अर्धा कप दूध घेतले आहे व ते थोडे थोडे करतच या मिश्रणात टाकते आहे. केकची कन्सिस्टन्सीसाठी आपल्याला दुधाचे प्रमाण थोडे कमी किंवा जास्त लागू शकते. मिश्रण आणखीनही घट्ट वाटत असल्यामुळे मी उरलेले सर्व दूध येथे टाकून घेतलेले आहे व आपले मिश्रण छान तयार झालेले आहे. आता या ठिकाणी केक टिनमध्ये साधारण एक अर्धा छोटा चमचा तेल टाकून त्याला सगळीकडे छान लावून घेऊया. आता हे तयार मिश्रण केक टिनमध्ये टाकून त्याला हलकेसे टॅप करावे. आता हा केकचा टिन गरम करायला ठेवलेल्या भांड्यामध्ये काळजीपूर्वक ठेवून घ्यावा. टिन व्यवस्थित ठेवून झाला की वरून झाकण लावून गॅस मध्यम आचेवर ठेवत साधारण 35 मिनिटं केक बेक होऊ द्यावा. साधारण 35 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता केक छान फुलून आलेला आहे. येथे केक बेक होण्यासाठी 5 ते 10 मिनिटं वेळ कमी जास्त लागू शकतो. केकमध्ये टाकलेली टूथपिक
एकदम छान क्लीन निघून आलेली आहे. याचाच अर्थ केक छान बेक झाला आहे. या ठिकाणी गॅस बंद करावा व 5 मिनिटं केक भांड्यातच राहू द्यावा. त्यानंतर तो बाहेर काढून थंड होऊ द्यावा. केक पूर्ण थंड झाला की चाकूच्या सहाय्याने सर्व बाजूला मोकळे करून घ्यावे व त्यानंतर केक टिनला टॅप करत केक काढून घ्यावा. तुम्ही बघू शकता आपला केक खूपच छान निघून आलेला आहे. आता आपण तयारी करूया याच्या सजावटीची. या केकला क्रिसमसचा स्पेशल लुक देण्यासाठी मी यावर पिठी साखर चाळणीच्या सहाय्याने टाकून घेते आहे. आता या केकवर चेरीचे डेकोरेशन करत त्यावर परत साखर टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केकचे डेकोरेशन करू शकता. अशा प्रकारचे साखरेचे डेकोरेशन करायचे असल्यास केक पूर्ण थंड झाला असणे आवश्यक असते. आपला हा सुंदर दिसणारा क्रिसमस स्पेशल फ्रूट केक तयार झालेला आहे. अगदी साध्या व सोप्या पद्धतीने केलेला हा कणकीचा फ्रूट केक खूप छान मऊसर होऊन आलेला आहे. असा हा फुललेला फ्रूट केक नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.